हा जो चार्ज घेतला होता कसला आहे? अरे साफ साफ घनदाट जंगल आहे आणि त्यातून आपण चाललेलो आहोत. येताना थोडा विचार करून या, तुम्हाला त्रास होऊ शकतो. येताना काय टेन्शन, येताना तुम्ही आरामात जाल. बघा नावाचा छोटासा कीटक आहे, ते रक्त पिण्याचं काम करतं. प्रवीण सर इथं खेकडा पकडतात, भेटतं का नाही आम्हाला. नमस्कार मित्रांनो, मी गणेश आपलं स्वागत करतो आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओचं टायटल पण तुम्हाला नक्कीच कळलं असेल. आज आपण कुठे चाललेलो? येस, आज आपण कातळधळा वॉटरफॉलला चाललो आहे. आणि ज्या ठिकाणी आपण उभे मागे जर तुम्ही बघत असाल, तुम्हाला टायगर पॉइंट दिसत असेल. इथं सुंदर असा वॉटरफॉल आहे आणि या समोरच राजमाची आहे आणि तिथेच आपल्याला जायचं आहे. आणि आजच्या प्रवासामध्ये आपण एकटे नाही आहोत, आपल्यासोबत खूप जण आहेत. तुम्हाला एक एक करून भेट करून देतो. समोर बघा तुम्हाला अक्षय सर दिसतात आणि प्रवीण सर तुम्ही नेहमी आपल्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल. आणि न्यू मेंबर ॲड झालेले हर्ष सर. चॅनलवर पहिल्यांदा आला असा आणि अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला होऊ शकता फ्रीमध्ये, कारण खूप वेळ लागते व्हिडिओला, पण काही सेकंड लागतो तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करायला. केलं असेल धन्यवाद आणि अजून याचं करून घ्या. चला मला एक मोठो लाईक सेटअपमध्ये होतं. समोर तुम्ही पाहिलं असेल, आता मी दाखवलं तुम्हाला वॉटरफॉल आहे आणि या साईडला राजमाची तुम्हाला दिसत असेल धुक्याने भरले. आणि आपल्याला समोर तुम्हाला ब्रिज दिसतोय का माहीत नाही, या ब्रिजने जाऊन आपल्याला लेफ्ट मारायचं. तुम्हाला पुढे दाखवतो. चला मग आता निघावं लागेल. मला वाटतं एक अर्धा तास तरी लागेल आपल्याला वॉटरफॉलपर्यंत पोचायला. गजोदर पोरचे क्या बात आहे. वॉटरफॉलपर्यंत जायला आपल्याला जेमतेम अर्धा तास तरी लागेल आणि खूप भन्नाट असा व्ह्यू येणार. आणि पाऊस थोडा कमी झाल्यामुळे आता तुम्ही बघत असेल ऊन पडलेला आहे. येण्याच्या आधी थोडा पाऊस होता. थोडा डाऊट आहे मला की वॉटरफॉलला पाणी असेल का नाही, माहीत नाही. जे पण काय असेल तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलं असेल सिनेमॅटिक शॉर्ट्समध्ये, आणि जे पण काय असेल तुम्हाला सांगेल. चला मग व्हिडिओची सुरुवात करूया. आणि चॅनलवर पहिल्यांदा झाला असाल आणि अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला होऊ का, फ्रीमध्ये आहे, कारण खूप वेळ लागते व्हिडिओला, पण काही सेकंड लागतो तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करायला. केलं असं धन्यवाद आणि अजून केलं असं करून घ्या. आणि चला मग थोडंसं म्युझिक एन्जॉय करा. चला नक्कीच तुम्हाला सिनेमॅटिक शॉट्स आवडले असेल तर लाईक करा. आणि आपण आता जिथून वॉटरफॉल स्टार्ट होतं तिथं आलेलो. समोर तुम्ही इथं बघत असाल, तुम्हाला हे दोन आंब्याची झाडं दिसतात. इथून असं वॉटरफॉलला जायला रस्ता आहे आणि हा जो रस्ता आहे राजमाचीला जातो. आणि इथं आहे चेकपोस्ट आहे आणि इथे आल्यावर काही चार्ज घेतला जातो. आपण त्यांच्याशीच बोलू, ते सांगतील. मला थोडक्यात सांगाल का हा जो चार्ज घेतला होता कसला आहे? हा सर, वन विभागाची वन व्यवस्थापन समिती इथे येणाऱ्या पर्यटकाकडून उपद्रव शुल्क कर आकारला जातो. हा कुठलाही पर्यटन शुल्क नसून त्याच पैशातून उपद्रव होतो, जेणेकरून तिथली साफसफाई, गडाच्या परिस्थिती साफसफाई, फलक लावणे, इतर जे काम आहे तिथले त्या पैशातून हे काम इथे केले जातात. ओके, मला असं वाटलं कारण पार्किंगचे पण घेतलं असं वाटलं मला. पादचारीला 20 रुपये आहेत आणि बाईक घेऊन आले ते 50 रुपये असतात आणि फोर व्हीलर घेऊन आले ते 100 रुपये असतात आणि बसचे 200. असे पैसे जो जमा करतो आपण त्याचा पूर्ण इथल्या 3 वस्त्या असतात, त्या 3 वस्त्या साठी हा खर्च केला जातो पैसा. ओके, जसं त्यांनी सांगितलं तुम्ही पाहिलं असेल, जो कर्ज आहे हे लोक काय ठेवत नाही, जो इथलाच संवर्धनासाठी यूज केला जातो. आणि नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कोणी येणार असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि चला आपण ट्रेकला स्टार्ट करू. इथून असं आपल्याला जायचं. आणि चल भावा, थँक्यू सांगितलं. चला आता आपण पुढे जाऊ. कातळधार धबधबा हा पुणे जिल्ह्यातील लोणावळाजवळील धबधबा आहे. हा धबधबा इतका प्रसिद्ध नाही कारण इथे पोहोचण्यासाठी थोडाफार कठीण आहे आणि इथे येण्याआधी ट्रेकिंगचा थोडाफार अनुभव असणं फार महत्त्वाचं आहे.
धबधबापर्यंत पोहोचणे थोडे अवघड असले तरी इथे पोहोचल्यानंतर स्वर्गीय नजारा पाहायला मिळतो. तुम्हाला तुमच्या स्वतःच्या गाडीने जायचं असेल तरीही तुम्ही जाऊ शकता. गुगल मॅपची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, नक्की जाऊन चेकआउट करा. पाच ते 10 मिनिटं झाले आम्ही ट्रेक करतोय आणि चालत असताना अशा काही गोष्टी दिसल्या. मला वाटलं तुम्हाला सांगा. रस्त्याने तुम्ही जात असताना तुम्हाला असे रिबीन दिसतील, असे काही तुम्हाला बांधलेलं दिसेल, समजायचं की तिथून जायचा रस्ता आहे. कारण खूप वेळा असं होतं जंगलामध्ये आपण येतो तेव्हा रस्ता आपण विसरतो. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही कातळधर वॉटरफॉलला येत असाल तर तुम्हाला या गोष्टी इथे बघायला मिळतील. बघा समोर पूर्ण घनदाट जंगल आहे आणि त्यातून आपण चाललेलो आहोत आणि पाऊस पण सुरू झालेला आहे. सकाळपासून पाऊस भेटतो. आता थोडा वेळ मला वाटते ऊन आलं होतं आणि परत पाऊस सुरू झालेला आहे. वरती बघत असाल पूर्ण असं उतरण आहे. जर तुम्ही येताना आलात तर फक्त तुम्हाला उतरायचं आहे आणि जेव्हा तुम्ही इथून जाणार या रस्त्याने तर तुम्हाला ट्रेक करत जायचं आणि चढत जायचं आहे. तर येताना थोडंसं विचार करून या. तुमची फिटनेस चांगली असेल तुम्हाला त्रास होऊ शकतो. कारण की मी आत्ता पाहिलं बघा काय लोक थांबलेले तिथे. फक्त चढायचे. ही मला वाटते 1 किलोमीटरची चढण असेल आणि अजूनही आपल्याला अजून खाली जायचं. बघत असेल तुम्हाला काही जण दिसतात इथून असं गेलं. आय थिंक या साईडला वॉटरफॉल आहे आणि जे पण काय असेल तुम्हाला सांगत जाईल. आणि मी सांगितलं तर लक्षात ठेवा, त्या गोष्टी फॉलो करायचं. तुम्हाला येताना काय टेन्शन आहे, येताना तुम्ही आरामात जाल. बघा आम्ही मला वाटते 20 मिनिटात इथपर्यंत आलं. अजून मला वाटते 500 मीटर आम्ही खाली आलेलो आहोत. पण जेव्हा तुम्ही इथून जाणार तेव्हा वाट लागणार आहे. मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की खूप जण म्हणतात की इथून जायला फक्त 45 मिनटं लागतात. ते मला आज कळलं की त्याचं रिझन काय. 45 मिनटं लागायचं कारण की नुसतं उतरताना तुम्हाला जास्त एनर्जी लागत नाही. फक्त पायाला थोडंसं त्रास होऊ शकतो कारण की प्रेशर पायावरती येतं. पण काही हरकत नाही. जे पण काय असेल तुम्हाला हळूहळू सांगत जाईल. पण मी जे सांगितलं ते लक्षात ठेवा आणि ते फॉलो करूनच या. अजून मला वाटते अर्धा तास असेल आपल्याला जायला आणि जे पण काय असेल तुम्हाला हळूहळू सांगत जाईल. चला. भरपूर गरम होते. आत्ता जस्ट पाऊस पडला बघा. ऊन पण आलं तुम्ही बघत असाल. त्यामुळे एवढं गरम होतं. पूर्ण माझं टी शर्ट भिजलेलं आहे आणि चेहरा तर बघा असेल पूर्ण घामाने भिजलं आहे. भरपूर गरम होते. आणि जर तुम्ही इथे येणार असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, फुल बँड आणि ट्रेकिंग शूज असले पाहिजे, नाही तर पाय स्लिप होण्याचा चान्सेस जास्त होतो. आणि थोडंसं पाणी कॅरी करा. भले इथं थोडंफार वॉटरफॉलचं पाणी तुम्ही पिऊ शकता पण ते पण आता सध्या पिण्यालायक नाही आहे. जर तुम्ही इथे येणार असाल तर गोष्ट लक्षात ठेवा, इथं जळू नावाचं छोटंसं कीटक आहे, ते रक्त पिण्याचं काम करतं. तुम्हाला बी रोलमध्ये दिसत असेल तर प्लीज इथं आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, लांब हाताचं शर्ट आणि पॅन्ट घालायला विसरू नका. प्रॉपर ट्रॅकिंग शूज असले पाहिजेत आणि ते असे कवर पाहिजे. तुम्ही इथं बघत असाल माझे कवर आहेत, जेणेकरून कुठला किडा आतमध्ये जाणार नाही. जर गेलात तुम्हाला कळणार पण नाही की तो रक्त पितोय, नंतर तुम्हाला त्रास होऊ शकतो. गोष्ट लक्षात ठेवा. आणि जे पण काय असेल तुम्हाला हळूहळू सांगत जाईल. चला मग पुढे काय केलं तुम्हाला सांगतो. चल फायनली आपण वॉटरफॉलच्या इथं आलेलो आहोत. माझ्या मागे जर तुम्ही बघाल तुम्हाला थोडा आवाज यायला सुरुवात झालेली असेल, समोर तुम्हाला दिसत असेल. आणि जाण्याच्या आधी एक छोटीशी टपरी, तुम्हाला काय खायचं असेल तुम्ही खाऊ शकता किंवा येताना तुम्ही खाऊ शकता. आणि प्रवीण सर इथं खेकडा पकडतात, भेटतं का नाही आम्हाला बघा आतमध्ये आहे. आतमध्ये आणखी तुम्हाला दिसत असेल. पावसात असेच मोठे मोठे खेकडे बघायला मिळतात. आत्तापर्यंत मी एवढा मोठा खेकडा पाहिला म्हणजे लाईव्ह, तसा व्हिडिओ तर खूप पाहिलं, लाईव्ह मी एवढा पकडलेला आहे तो पण गावी. फायनली आपण कातळधर वॉटरफॉलच्या इथं आलेलो आहोत. माझ्या मागे तुम्हाला सुंदर असा वॉटरफॉल दिसतोय आणि पाऊसही सुरू झाला आहे. आणि चला तुम्हाला सिनेमॅटिक स्टाईल मध्ये दाखवतो, नक्की बघा, आवडतं, लाईक करा. माझ्या मागे जर तुम्ही बघाल तुम्हाला सुंदर असा वॉटरफॉल दिसतोय.
आणि थोडंसं समोर जो बघाल तुम्हाला राजमाची दिसत असेल इथे टोकावर, इथे दिसतं कामात तुम्हाला. आणि सध्या आता पाऊस सुरू झाल्यानं खूप छान असं वॉटरफॉल तुम्हाला इथे दिसतं. आणि समोर खाली जर तुम्ही असाल तुम्हाला काही जण आंघोळ करताना दिसत असतील आणि काही जण आले तिथं रील शूट करतात. आणि आम्ही सुद्धा रील शूट केलेलं आहे. जर तुम्ही अजून पाहिलं नसेल तर इथे आपला इंस्टाग्राम ID येत असेल, जाऊन तुम्ही नक्की चेकआउट करा. आवडलं तर फॉलो करा. आणि इथे बघा रील्ससाठी बसलेले आहेत, लाईन लावलेले रीलसाठी. 1 बाय 1 आम्ही शूट करतो आहे. आणि जे पण काय असेल तुम्हाला आपल्या इंस्टाग्राम ID वर दिसेल. जर तुम्ही अजून फॉलो केलं नसेल इथे नाव येत असेल, जाऊन नक्की फॉलो करा. आणि आशा करतो तुम्हाला नक्कीच सिनेमॅटिक शॉट्स आवडले असतील आणि इथपर्यंत व्हिडिओ बघताय आणि अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा फ्रीमध्ये, कारण खूप वेळ लागते व्हिडिओ मला, पण काही सेकंड लागतं तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करायला. केलं असेल धन्यवाद आणि अजून केलं असेल करून घ्या. चला मग पुन्हा भेटू असाच काय व्हिडिओ. तोपर्यंत निवांत उडते. बाय बाय.